मिरजेत संजय गांधी निराधार योजनेतील 44 लाभार्थी आणि श्रावणबाळ योजनेतील 22 लाभार्थींनी मिरज तहसीलदार कार्यालयामध्ये मकर संक्रांतीच्या शुभ मुहूर्तावर मंजूर प्रकरणाची प्रमाणपत्रांचे वाटप करण्यात आले. नायब तहसीलदार साणप यांच्या हस्ते या प्रमाणपत्राचे वाटप करण्यात आले. मागील महिन्यात मिरजेतील संजय गांधी निराधार योजनेच्या नवीन सदस्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. यावेळी संजय गांधी निराधार योजना अध्यक्ष जयश्री कुरणे, सदस्य ईश्वर जनवाडे, अनिल रसाळ, अमोल सूर्यवंशी, रुक्मिणीताई अंबेगेरी, संजय चौगुले, कर्मचारी मलमे, जयेश कारंडे उपस्थित होते. जे नेते आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार सुरेशभाऊ खाडे यांच्या मार्गदर्शनाखाली माझी मिरज शहर संजय गांधी निराधार योजनेच्या अध्यक्षपदी तसेच आमचे सहकारी यांची सदस्यपदी निवड करण्यात आली. या संजय गांधी निराधार योजनेची 28 डिसेंबरला मीटिंग घेण्यात आली. या मीटिंगमध्ये संजय गांधी निराधार योजना असेल, श्रावणबाळ योजना असेल, याची 66 प्रकरणं मंजूर करण्यात आली आणि त्याची आज नियुक्तीपत्र देण्यात आली. संक्रांतीच्या या मुहूर्तावर नियुक्तीपत्र देऊन आम्ही लाभार्थ्यांचं तोंड गोड केलेलं आहे आणि ज्या ज्या ठिकाणी लाभार्थी असतील तिथं पोचून आम्ही नक्कीच त्यांना त्याचा फायदा करून देऊ आणि आमच्या पालकमंत्र्यांनी आमच्यावर जी जबाबदारी दिलेली आहे ती आम्ही चांगल्या प्रकारे पार पाडू. तसेच आपल्या देशाचे लाडके पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या अनेक विविध योजना आहेत, त्या योजनेचा सुद्धा सर्वांनी लाभ घ्यावा अशी मी सर्वांना विनंती करते. जय हिंद, जय महाराष्ट्र. आमदार सुरेशभाऊ खाडे या पालकमंत्र्यांच्या मार्गदर्शनाखाली जयश्रीताई कुरणे यांची संजय गांधी निराधार योजनेपदी अध्यक्षपदी निवड झाली व आमची सर्व सदस्यांची कमिटीवर निवड झाली होती. सदर कमिटीमध्ये पहिल्या मिटिंगमध्ये 44 संजय गांधी निराधार योजनेची प्रकरणं मंजूर करण्यात आली, तर श्रावणबाळ योजनेमध्ये 22 प्रकरणं मंजूर करण्यात आली. तरी आम्हाला जे सुरेशभाऊ खाडे यांनी जी जबाबदारी दिलेली आहे ती जबाबदारी आम्ही प्रामाणिकपणाने पार पाडू आणि गरजू व निराधार लोकांना न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न करू.